आपण व्हिज्युअल प्रोग्रामिंग हा सब्जेक्ट पाहत आहे. लास्टच्या लेक्चरला आपण सिलेबस डिस्कस केलेला होता. त्यानुसार पहिलं युनिट जे आहे ते आज आपण पाहणार आहे .NET. या संदर्भात पहिल्या युनिटमध्ये आपल्याला जे इंट्रोडक्शन आहे ते आत्ता आपल्याला पाहायचे आहे. पहिला पॉईंट .NET संदर्भात. .NET म्हणजे काय? .NET मीन्स एक फ्रेमवर्क आहे. ज्या फ्रेमवर्कचा वापर करून डेव्हलपर वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्लिकेशन्स डेव्हलप करतो आहे. मग हे जे .NET आहे ते .NET कोणी डेव्हलप केलं? तर हे .NET मायक्रोसॉफ्टनं डेव्हलप केलेलं आहे. मग या .NETमध्ये काय आहे? तर .NETमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लँग्वेजेस आहेत. एकूण 32 लँग्वेजेस आहेत. त्यांचं बाइंडिंग एका ठिकाणी केलेलं आहे. त्यासाठी कॉमन कंपायलर आहे, लायब्ररी आहेत ज्याचा आपण वापर करून ॲप्लिकेशन्स किंवा लँग्वेजेसला त्याचा वापर होतो आहे, किंवा डेटाबेस कनेक्टिव्हिटीसाठी त्याचा यूज होतो आहे. अशा प्रकारे या फ्रेमवर्कचा आपणाला वापर होतो आहे. आता .NETमध्ये ज्या 32 लँग्वेजेस मायक्रोसॉफ्टनं एकत्र बाइंडिंग करून केलेलं आहे त्याच्यामधील एकूण 11 लँग्वेजेस स्वतः मायक्रोसॉफ्टनं डेव्हलप केलेले आहेत. त्या कोणत्या लँग्वेजेस आहेत? C# आहे, F# आहे, VB.NET आहे, J# आहे, CPP.NET, JavaScript.NET, WPS, पायथॉन, रुबी, C#, ASML ह्या अशा प्रकारच्या 11 लँग्वेजेस स्वतः मायक्रोसॉफ्टनं डेव्हलप केलेल्या आहेत. आता या ज्या लँग्वेजेस आहेत ते आपल्याला काय या सगळ्या लँग्वेजेस आता आपल्याला सिलेबसमध्ये शिकता येणार नाहीत, पण त्याच्यापैकी ज्या ASP.NET, C# वगैरे या लँग्वेजेस आहेत त्या आपण नेक्स्ट लेक्चरला पाहणारच आहे. मग या लँग्वेजेसचा वापर ॲक्च्युली होतो आहे कशासाठी? तर या लँग्वेजेसचा वापर आपल्याला होतो आहे तो वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्लिकेशन्स डेव्हलप करण्यासाठी. तर ते कोणकोणत्या प्रकारचे ॲप्लिकेशन्स आपण या इथं डेव्हलप करतो आहे किंवा तो डेव्हलपर डेव्हलप करतो. तर डेव्हलपर त्या लँग्वेजेसचा वापर करून वेब ॲप्लिकेशन्स तयार करतो आहे, डेस्कटॉप ॲप्लिकेशन्स तयार करतो आहे किंवा मोबाईल ॲप्लिकेशन्स तयार करतो आहे. ह्या अशा प्रकारचे ॲप्लिकेशन्स त्या फ्रेमवर्कमधून डेव्हलपर तयार करतो. तर या लँग्वेजेस आपणाला शिकायचे आहेत. आपण .NET जे वापरणार आहे त्याचे ॲडव्हान्टेजेस काय आहेत? आपणाला या .NET फ्रेमवर्क वापरण्याचा फायदे काय आहेत? तर आपण .NET फ्रेमवर्क वापरत असताना किंवा त्याच्यातील लँग्वेजेसचा वापर करत असताना आपणाला तिथं ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग मध्ये लँग्वेज करता येणार आहे. जेणेकरून आपणाला ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग म्हणजे काय आपण लास्ट सेमिस्टरला पाहिलेलं आहे. तर त्याचा वापर करून आपणाला या इथं क्लास ॲक्सेस करता येणार आहे किंवा क्लास क्रिएट करता येणार आहे आणि ऑब्जेक्ट थ्रू आपण त्यातील मेंबर फंक्शन्स वगैरे वापरू शकणार आहे. त्याचबरोबर आपणाला लँग्वेज इंडिपेंडन्स आहे. .NET हे लँग्वेज इंडिपेंडन्स आहे किंवा डेटा ॲक्सेससाठी इफिशियंट आहे. कोड शेअरिंग मीन्स आपणाला एका लँग्वेजमधून दुसऱ्या लँग्वेजमध्ये कोड आपणाला जो तयार केलेला आहे तो शेअर करता येणार आहे. मीन्स काय? जर समजा तुम्ही एखादा फॉर्म तयार केलेला आहे आणि फॉर्मसाठी डेटा ॲक्सेसचा एखादा कोड तयार केलेला आहे, तो एका लँग्वेजमध्ये केलेला आहे आणि दुसऱ्या लँग्वेजमध्ये तुम्हीला तो ॲक्सेस करायचा असेल तर तो आपण कोडसुद्धा शेअर करू शकतो. त्याच पद्धतीनं सपोर्ट फॉर सर्व्हिसेस ही सगळ्यात मोठी ॲडव्हान्टेजेस जी आहे .NETनं दिलेली आहे. आपण ज्या वेळेला फ्रंट एंड आणि बॅक एंडमध्ये कनेक्शन केल्यानंतर जर समजा एखाद्या थर्ड पार्टीचा, मी काय म्हणतो व्यवस्थित आहे का, थर्ड पार्टीचा जर कुठल्या सर्व्हिसचा जर सपोर्ट लागणार असेल तर तो .NET फ्रेमवर्क थ्रू आपण इझिली ॲक्सेस करू शकतो. ही महत्त्वाची ॲडव्हान्टेजेस .NETनं दिलेली आहे. या पद्धतीनं आपणाला वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्लिकेशन्स तयार करायचे आहेत .NET फ्रेमवर्क.